मित्रांनो बघा, आरोग्य विभाग भरती हे आपलं टार्गेट आहे मित्रांनो। तर बघा, आरोग्य विभाग भरतीसाठी जे काही तांत्रिक प्रश्न 10 गुणाचे विचारले जातात ना, त्याच्या आपल्या टॉपिकमध्ये घेऊया। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा ठरेल। चला, वेळ न घालता आपला टॉपिक उघडूया। बघा, प्रश्न करू का आजचा पहिला बघू। जीवनसत्व शरीरात कशाचे कार्य करतात? तर बघा, उत्प्रेरकांचे कार्य जीवनसत्व हे आपल्या शरीरात कार्य करत असतात। नंतर बघू समजा प्रश्न, मानवी शरीरात तयार करू शकणारे जीवनसत्व कोणते? तर बघा, ड आणि के हे मानवी शरीरात तयार करू शकणारे जीवनसत्व आहेत मित्रांनो, ड आणि के। नंतर समोरचा प्रश्न बघू, बघा कोणत्या जीवनसत्वात रक्तगोठण जीवनसत्व म्हणतात? तर बघा, के फायलोकिनोन हे जीवनसत्व रक्तगोठण जीवनसत्व याला म्हणतात, के फायलोकिनोन। नंतर कोणत्या जीवनसत्वात अँटिक ॲसिड जीवनसत्व म्हणतात? तर बघा, जीवनसत्व ई टोकेफेरॉल हे अँटिक ॲसिड जीवनसत्व असे म्हणतात। कोणाला? जीवनसत्व ई टेकेफेरॉल। नंतर समोरचा प्रश्न बघू, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे स्टी हा रोग होतो? तर बघा, क ॲस्टिकॅबिन ॲसिड या जीवनसत्वाच्या अभावामुळे स्टी हा रोग होऊ शकतो मित्रांनो। समोरचा प्रश्न बघू, बघा कवसेमध्ये अपघात कोणता भाग फुटल्यामुळे मानवाचा अपघाती मृत्यू होतो? तर बघा, ट्रायफ्रॉम हा घटक आपल्या शरीरात फुटल्यामुळे तर त्यांच्यामुळे मानवाचा मृत्यू होऊ शकतो मित्रांनो। नंतर किडनीचा अभ्यास कोणत्या शास्त्रात करतात? तर बघा, नेफ्रोलॉजी या शास्त्रांमध्ये किडनीचा अभ्यास करतो मित्रांनो। हा प्रश्न मी लक्षात असू द्या। प्रश्न समोरचा बघू, बघा जीवनसत्व डच्या अभावामुळे प्रौढ व्यक्तींमध्ये कोणता रोग होतो? तर बघा, अस्थिमूर्तता हा प्रौढ व्यक्तीस हा रोग होऊ शकतो जीवनसत्वाच्या डच्या अभावामुळे। नेक्स्ट बघू समोरचा, बघा सुधारित अन्न सुरक्षा कायदा कधीचा? बघा, 2013चा हा सुधारित अन्न सुरक्षा कायदा मित्र, 2013चा। नंतर पाणी प्रदूषण कायदा कधीचा आहे? तर बघा, 1974चा हा पाणी प्रदूषण कायदा मित्रांनो। प्रश्न लक्षात असू द्या। नेक्स्ट बघू समोरचा प्रश्न, बघा अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा कधी निर्माण करण्यात आला आहे? तर बघा, 1954ला अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा निर्माण करण्यात आलेला आहे। नंतर 1954च्या अन्न भेसळ प्रतिबंधित कायद्यांमध्ये कधी सुधारणा करण्यात आली? तर बघा, 1976ला ही अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा सुधारणा करण्यात आली, तर कधी? 1976ला। नंतर अन्न सुरक्षा कायदा अन्न सुरक्षा कायदा हा 2006चा मित्रांनो, कधी? 2006चा। प्रश्न नेक्स्ट बघू समोरचा प्रश्न मित्रांनो, बघा सार्वजनिक लस टोचणी कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर बघा, 1978ला हा सार्वजनिक लस टोचणी कार्यक्रम सुरू करण्यात आला। नंतर व्याज निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात कधी करण्यात आली? तर बघा, 2000ला हा व्याज निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात कधी करण्यात आली? तर किती? 2000ला। नंतर एड्स निर्मूलन कार्यक्रम सुरुवात कधी करण्यात आली? तर बघा, 1992ला एड्स निर्मूलन कार्यक्रमाची सुरू करण्यात आली मित्रांनो। आणि प्रश्न मित्रांनो, हे जे मी सांगत आहे खूपच आयपी मित्रांनो हा इथं, आणि तुम्ही पूर्ण असे नोट करून ठेवा किंवा लक्षात असू द्या मित्रांनो, जेणेकरून नक्कीच फायदा ठरेल। बघा समोरचा प्रश्न बघून, सार्वजनिक लस टोचणी कार्यक्रम कधी सुरू करण्यात आले? तर बघा, हा प्रश्न झालेला आहे मित्रांनो। बघा, राज्य रक्तदाब संक्रमण परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? तर बघा, 4 जानेवारी 1996ला राज्य रक्तदाब संक्रमण परिषदेची स्थापना करण्यात आली। नंतर किमान गरजांसाठी कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर बघा, 1975ला किमान गरजांसाठी कार्यक्रम सुरू करण्यात आला। नंतर विस्तारित लस टोचणी कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर बघा, 1978ला हा विस्तारित लस टोचणी कार्यक्रम सुरू करण्यात आला, तर कधी? 1978ला। नंतर बघू समोरचा प्रश्न, बघा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे स्टी हा रोग होतो? तर बघा, क ॲसिकॅबिक ॲसिड हा अभावामुळे स्टी हा रोग होऊ शकतो। नंतर स्किवी ह्या रोगास मराठीमध्ये काय म्हटलं जाते? बघा, रक्तपिती स्किवी या रोगास मराठीमध्ये असे म्हटलं जाते। नंतर जीवनसत्व कच्या अभावामुळे कोणती अडचण निर्माण होते? तर बघा, हिरड्यातून रक्तवाहिनी या जीवनसत्व कच्या अभावामुळे अडचण निर्माण होऊ शकतो मित्रांनो। बघा समोरचा प्रश्न, जीवनसत्व बी कॉम्प्लेक्सचे किती गट पडतात? तर बघा, 8 गट पडतात, किती मित्रांनो? 8 गट पडतात। नंतर जीवनसत्व बी वनच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर बघा, बेरीबेरी हा बीच्या अभाव म्हणजे बी वनच्या अभावामुळे हा रोग होऊ शकतो, कोणती? बेरीबेरी। नंतर कोणत्या प्रकारच्या जीवनसत्वाच्या व्हिटॅमिन निऑसिन म्हणतात? तर बघा, जीवनसत्व B3 या अभावामुळे व्हिटॅमिन निऑसिन या अभावामुळे होऊ शकतो मित्रांनो। नंतर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा।